नमस्कार मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्र भूगोलावरील कोकणातील सर्व बेटे पाहणार आहोत. तर आपण यापूर्वी कोकणातील सर्व डिटेल्स पाहिलेलीच आहे, म्हणजे कोकण किनारपट्टी, तसेच कोकणातील सर्व नद्या, कोकणातील सर्व खाड्या, कोकणातील बंदरे. त्यानंतर लास्ट लेक्चरमध्ये आपण कोकणातील सर्व पुळणे म्हणजेच बीचेस पाहिलेलेच आहेत आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण कोकणातील सर्व बेटे अभ्यासणार आहोत. ठीक आहे, आणि सर्व डिटेल्स आपण ॲज युजल मॅपच्या मदतीने पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला आपण आपल्या लेक्चरला स्टार्ट करूया. आणि मित्रांनो, झालेल्या सर्व लेक्चर्सची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्ही अजूनही ते लेक्चर्स पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा. तर चला स्टार्ट करूया. तर आजचा टॉपिक आहे तो म्हणजे कोकणातील बेटे. या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण कोकणातील सर्व पुळणे पाहिलेली आहेत. पुळणे म्हणजे बीचेस. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत ती म्हणजे कोकणातील म्हणजे महाराष्ट्रातील सर्व बेटे. तर सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया की बेट म्हणजे एक्झॅक्टली काय. तर बेट अथवा द्वीप हा पृथ्वीवरील जमिनीचा असा भाग आहे जो चारही दिशांनी पाण्याने वेढला गेलेला आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर हा जमिनीचा भाग असेल तर ह्याच्या चारही बाजूला काय असेल तर पाणी असेल. ठीक आहे. आता जर आपल्या भारतातला विचार केला तर अंदमान निकोबार बेट, लक्षद्वीप बेट ही सर्व काय आहेत तर आपल्या भारतातली बेट आहेत. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण काय पाहणार आहोत तर ती कोकणातली बेट आहे. ठीक आहे. तर बेट म्हणजे काय तुम्हाला कळालं असेल. तर बेट हे नदी, सरोवर, समुद्र इत्यादी कोणत्याही पाण्याच्या अंगामध्ये असू शकते. ते नैसर्गिक असते अथवा मानवनिर्मित सुद्धा असू शकते. ठीक आहे. आणि भौगोलिकरित्या समान व जवळजवळ असणाऱ्या बेटांच्या गटाला आपण काय म्हणतो तर द्वीपसमूह असे म्हणतो. ठीक आहे. भौगोलिकरित्या समान व जवळजवळ असणाऱ्या बेटांच्या गटाला आपण द्वीपसमूह असेही म्हणतो. तर आता आपण जिल्हे पाहणार आहोत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणती बेट आहेत ही सर्व डिटेल्स आपण आता पाहणार आहोत. आणि त्यानंतर ही सर्व डिटेल्स आपण मॅपमध्ये रिवाईज करणार आहोत. ठीक आहे. तर सर्वात प्रथम जिल्हा आहेत मुंबई व मुंबई उपनगर. तर मुंबई शहर व मुंबई उपनगरमध्ये बेटे जी आहेत ते म्हणजे मुंबई बेट, अंजनदीव, साष्टी आणि मड. मुंबई हे स्वतःच एक बेट आहे. ते 7 बेटांचं बनून एक मुंबई बेट आपलं तयार झालेलं आहे. ठीक आहे. तर ती कोणकोणती आहेत तुम्ही इकडे बघू शकता मॅपमध्ये. माहीम, वर्ली, परेल, माझगाव, बॉम्बे, लिटल कोलाबा आणि कोलाबा हे 7 बेटे बनून आपलं मुंबई बेट तयार झालेलं आहे. ठीक आहे. माहीम, वर्ली, परेल, माझगाव, बॉम्बे, लिटल कोलाबा आणि कोलाबा ही 7 बेटे बनून आपले मुंबई बेट झालेलं आहे. त्याशिवाय अंजनदीव, साष्टी, मड सुद्धा आपल्या मुंबई व मुंबई उपनगरमधलीच बेटे आहेत. ठीक आहे. इतकं क्लिअर. त्यानंतर आपल्या रायगडमध्ये कोणती आहेत तर रायगडमध्ये खांदेरी, उंदेरी, कासा, कुलाबा, जंजिरा आणि घारापुरी. आपण त्याला काय म्हणतो तर एलिफंटा केव्ह असेही म्हणतो. ही सर्व रायगडमधली बेट आहेत. पुन्हा एकदा पहा. खांदेरी, उंदेरी, कासा, कुलाबा, जंजिरा आणि घारापुरी ही सर्व रायगडमधली बेट आहेत. त्यानंतर सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गमधलं एक बेट तुम्हाला लक्षात ठेवायचं ते म्हणजे कुर्टे. सिंधुदुर्गमधलं कुर्टे बेट आणि ह्याच्यावरच आपला सिंधुदुर्ग किल्लासुद्धा आहे. ठीक आहे. कुर्टे किंवा सिंधुदुर्ग किल्ला. ठीक आहे. तर कोणता बेट आहे कुर्टे बेट लक्षात ठेवा सिंधुदुर्गमधला. आता आपण पाहिलेले आहेत मुंबई व मुंबई उपनगरमधली, त्यानंतर रायगडमधली बेटे आणि सिंधुदुर्गमधली. ठीक आहे. तर आपल्याला 3 ते 4 जिल्ह्यांचेच आपल्याला फक्त बेटे लक्षात ठेवायचे आहेत. क्लिअर. आता आपण ही सर्व डिटेल्स एकदा मॅपमध्ये पाहूया. इथपर्यंत क्लिअर असेल मित्रांनो. तर मगाशी आपण जी बेटे पाहिलीत ती आता या आपण मॅपमध्ये बघूया. तुम्हीसुद्धा मित्रांनो असंच स्टडी करा. मी जी डिटेल्स सांगते तुम्ही स्वतःहून मॅपमध्ये प्लॉट करा, म्हणजे तुमच्या अगदी व्यवस्थित लक्षात राहील आणि रिव्हिजन करायलासुद्धा इझी पडेल. तर मुंबई शहर व मुंबई उपनगरमध्ये कोणती बेट आहेत मुंबई, अंजनदीव, साष्टी आणि मड. आणि मुंबई हे स्वतःच एक बेट आहे. त्याच्यामध्ये किती तर 7 बेटांचं बनून हा बनलेला आहे. त्यानंतर अंजनदीव लक्षात ठेवा, साष्टी आणि मड ही बेटे मुंबई शहर आणि मुंबई उपनगरमधले. त्यानंतर रायगडमध्ये कोणती रायगडच्या आधी तुम्ही तर काय लक्षात ठेवा तर घारापुरी. ठीक आहे. आपण रायगडमधले पाहतोय ना, तर रायगड नाही तर घारापुरी बेट. नंतर खांदेरी, उंदेरी, कासा, कुलाबा आणि जंजिरा ही बेटे कोणती आहेत तर रायगडमधली आहेत. घारापुरी, खांदेरी, उंदेरी, कासा, कुलाबा आणि जंजिरा ही सर्व रायगड जिल्ह्यातली बेटे. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये तुम्हाला एकच बेट लक्षात ठेवायचं ते म्हणजे
कुर्टे आणि ह्यावरच सिंधुदुर्ग किल्लासुद्धा आहे, शिवाजी महाराजांनी बांधलेला. ठीक आहे. कुर्टे हे बेटसुद्धा कुठे आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. क्लिअर मित्रांनो? आपण पाहिलेले आहेत मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड जिल्ह्यातले आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातले. ठीक आहे. तर मित्रांनो, हा बेटे हा लेक्चरसुद्धा आपल्या इकडे संपलेला आहे. आणि या अगोदरसुद्धा आपण जे काही लेक्चर्स पाहिलेले आहेत, कोकणातले ऑलमोस्ट कोकण किनारपट्टीच आपण पूर्ण कंप्लीट केलेली आहे. तर तुम्हाला हा लेक्चर कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल, यूजफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच लेक्चरसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.